Hello and welcome everyone. I am Disha, your digital coach. Welcome to my digital direction channel. I hope you all are staying at home and investing your time in learning some new skills. But you know what? Sometimes it's little boring to do same things every day. Just like watching same people every day. You know what I mean? Um, just like your family members. हो, माझा आवाज थोडा लो गेला जेव्हा मी फॅमिली मेंबर्स असं म्हणाले. कारण आय होप यू विल अंडरस्टँड आय एम डुईंग माय व्हिडिओज ॲट होम ओनली. तर आय थिंक कोणी ऐकलं नसेल. तर येस, व्हॉट आय वॉज टेलिंग यू की आपण रोज रोज एखादी गोष्ट करून कंटाळतो. तर सेम थिंग विच इज हॅपनिंग विथ अस राईट नाव बिकॉज वी आर स्टेईंग ॲट होम ओनली अँड वी डोंट हॅव एनी अदर ऑप्शन दॅन नेटफ्लिक्स अँड झूम. सो दॅट मे बी द रिझन की झूम किंवा नेटफ्लिक्स सारखे ॲप्लिकेशन सध्या खूप ट्रेंडिंग आहेत. सो झूम ॲप्लिकेशनबद्दल बोलायचं झालं तर मेनी ऑफ यू हर्ड ऑफ लाईक झूम ॲप्लिकेशन इज नॉट सेफ किंवा तिथे खूप रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत जे तुम्हाला फॉलो करायला लागतात अँड विच माइट बी डिफिकल्ट फॉर मेनी ऑफ अस. तर हे सगळं बघून किंवा झूमची ग्रोथ बघून मे बी व्हॉट्सॲपने पण एक नवीन अपडेट आणलंय ज्याच्यामध्ये तुम्ही 8 लोकांना एकत्रपणे कॉलिंग करू शकता इन्क्लुडिंग यू युअर सेल्फ. तर याच्यातून काय होईल की तुम्ही तुमच्या फ्रेंड्सना किंवा फॅमिलीला एकत्रपणे 8 लोकांशी बोलू शकता. तर त्याच्यासाठी एक नीड आहे ती म्हणजे की जे ॲप्लिकेशन तुम्ही अपडेट करताय ते समोरच्याच्या फोनमध्ये सुद्धा अपडेटेडच असायला पाहिजे. तरच तुम्ही 8 लोकांना एकत्रपणे ॲड करू शकता किंवा जर नाही केलं तर तिथे असा मेसेज येऊ शकतो. सो लेट्स बिगिन विथ द स्टेप्स व्हॉट यू नीड टू डू फॉर युअर न्यू व्हॉट्सॲप अपडेट. जर तुमच्याकडे अँड्रॉइड फोन असेल तर तुम्ही तुमच्या प्ले स्टोअरला जा किंवा जर तुमच्याकडे आयफोन असेल तर तुम्ही ॲप स्टोअरला जा. तर तिथे गेल्यानंतर तुम्ही त्या सर्च बारवरती, जसं मी लेफ्ट साईडला दाखवेनच पण तरी तुम्ही त्या सर्च बारवरती व्हॉट्सॲप असं टाईप करा. व्हॉट्सॲप टाईप केल्यानंतर सर्चवरती क्लिक करा. खाली तुम्हाला तुमचा व्हॉट्सॲप ॲप्लिकेशनचा लोगो दिसेल ग्रीनवाला असा. तर तो ॲप्लिकेशनचा लोगो बघून तिकडे समोर एक अपडेटचं बटन येईल किंवा ओपनचं बटन येईल. जर तुमच्याकडे अजून तो अपडेट आलेला नसेल तर तुम्हाला ओपनचं बटन येईल. जर तुमचा अपडेट तसा आला असेल तर अपडेटचं बटन येईल किंवा तुमचं ऑटो अपडेट ऑन असेल तर मे बी ते तुमचं अपडेट झालेलं असेल. तर फक्त तुम्ही तिथे एकदा जाऊन चेक करून बघा की तुम्ही 8 लोकांना व्हिडिओ कॉलमध्ये ॲड करू शकता का. जर तुम्ही शकत असाल तर या स्टेप्सची तुम्हाला गरज नाही आहे. पण ज्या लोकांना ते 8 लोकांचं एनेबल होत नाहीये कॉलिंग त्यांनी ही स्टेप्स फॉलो करा. तर आता तुम्ही गेलाय ॲप स्टोअरमध्ये त्याच्यानंतर किंवा प्ले स्टोअरमध्ये, तर त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही व्हॉट्सॲपवरती गेलात. व्हॉट्सॲपवरती तुम्ही सर्च क्लिक केलं. आता तुम्हाला दिसतोय तो लोगो दिसतोय व्हॉट्सॲपचा. त्याच्या पुढे जर तुम्हाला अपडेट दिसतंय तर ते अपडेट क्लिक करा. ते डाउनलोड कम्प्लीट होईल. त्याच्यानंतर इन्स्टॉल येईल. तर ते इन्स्टॉल बटन क्लिक केलं की तुम्ही डिरेक्टली तुमच्या व्हॉट्सॲपमध्ये जाल. तर सिम्पल आहे. हे सगळं ओपन करून झाल्यानंतर लास्टला तुम्ही हे चेक करू शकता की तुम्ही कसे 8 लोकांना एकदम कॉल करू शकता. देर इज वन ऑप्शन की तुम्ही एक न्यू ग्रुप क्रिएट करा ज्याच्यामध्ये 8 लोक इन्क्लुडेड असते. तर ते 8 लोक किती, तर 7 जण प्लस तुम्ही एकटे. सो इन्क्लुडिंग यू इट्स 8 नंबर. तर तसे तुम्ही कॉल करू शकता डिरेक्टली कॉल बटनवरती जाऊन. पण जर तुमच्या ग्रुप्समध्ये खूप सारे मेंबर्स आहेत पण तुम्ही 8 लोकांना कॉल करू शकता, तर तुम्हाला व्हॉट्सॲप विचारतं की जेव्हा तुम्ही कॉलवरती क्लिक करता किंवा व्हिडिओ कॉलच्या बटनवरती क्लिक करता तेव्हा तुम्हाला व्हॉट्सॲप विचारतं की तुम्हाला कोणाकोणाला ॲड करायचं आहे त्या 8 लोकांमध्ये. तर तुम्हाला त्यांना फक्त जाऊन टॅप करायचं आहे की कोणकोणते लोक तुम्हाला ॲड करायचे. तर ते तुम्ही ॲड करून एकदा कॉलिंगचं बटन दाबून दिलं की 8 लोकांना एकाच टाईमला कॉल जातो. सो दिस इज अ क्वाईट इंटरेस्टिंग फॉर ऑल ऑफ अस. आणि झूम सारख्या कॉम्प्लिकेटेड ॲप्लिकेशन्समध्ये जाण्यापेक्षा आपल्या जवळच्या लोकांना कॉल करण्यासाठी किंवा फ्रेंड्समध्ये बोलण्यासाठी व्हॉट्सॲप इज एनी टाईम बेस्ट आहे. तर तुम्ही प्लीज ट्राय करा. थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ. प्लीज सबस्क्राईब टू माय चॅनल. आणि असे खूप सारे अपडेट्स जे तुम्हाला डेली लाईफमध्ये लागणार आहेत किंवा तुमच्या बिझनेसमध्ये तुम्ही डिजिटल मार्केटिंग कसे इम्प्लिमेंट करू शकता या प्रकारचे सगळे व्हिडिओ मी अपलोड करत राहीन. तर प्लीज मला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. थँक यू.